ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपकांता राधाकांता नमोस्तुते। तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरे कृष्ण। वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया। इस्कॉन श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या चैतन्य शिक्षामृत या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आपण काल रागानुगा भक्ती म्हणजे भगवंतांची परमभक्ती कशी असते हे याचा उपदेश आपल्याला चैतन्य महाप्रभूंनी 13व्या अध्यायात दिलेलं होतं आणि मग 14व्या अध्यायाची सुरुवात आपण केली होती, जिथे भगवंत आणि त्यांच्या भक्तांची भावविभोरता याबद्दल चैतन्य महाप्रभू उपदेश करत होते। तर आपण पुढे वाचूया आणि कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही अनम्यूट होऊन सांगू शकता। हरे कृष्ण माताजी। हा माताजी बोला ना। वाचू मी? कुठून वाचायचं माताजी? 141 पेज नंबर सद्यस्थितीमध्ये अनेक लोकांना तिथून माताजी। ओके माताजी। हरे कृष्ण श्रीला प्रभुपाद की जय। सद्यस्थितीमध्ये अनेक लोक संन्यासाश्रमाचा स्वीकार करतात, परंतु वस्तुतः ते माताजी ते काय आध्यात्मिक दृष्ट्या मुळीच उन्नत नसतात। कृष्ण भावनेचे परिपूर्ण ज्ञान प्राप्त झाल्या विना संन्यास घेण्यास श्री चैतन्य महाप्रभूंची संमती नाही। सामान्य स्तरापेक्षाही खालच्या एक मिनिट माताजी स्क्रीन दिसत नाही माताजी। ते काय तर स्क्रीन मध्ये हो आता दिसते। येस माताजी। सामान्य स्तरापेक्षाही खालच्या पातळीवर आचरण असणारे अनेक तथाकथित प्रतिष्ठित संन्यासी म्हणून वावरत आहेत असे आढळून येते। श्री चैतन्य महाप्रभूंना अशी दांभिकता मान्य नाही। आपल्या ग्रंथामध्ये भक्तीचे विस्तृत वर्णन करण्याची शिकवण त्यांनी सनातन गोस्वामींना दिली। लौकिकात असूनही आध्यात्मिक जीवनाच्या पूर्णावस्थेची अनुभूती कशी होऊ शकते याविषयी भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायात म्हटले आहे। जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृद मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, ज्याचे मन आणि बुद्धी माझ्याशी सहमत आहेत, तो मला अत्यंत प्रिय आहे, ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न
होत नाही. हर्ष आणि दुःख यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो. जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् महत् प्रयास प्रयास. प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. जो भक्त हर्षित होत नाही किंवा दुःखही करीत नाही, जो शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही आणि ज्याने शुभाशुभ गोष्टीचा त्याग केला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, मान अपमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, दूषणापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. जे या अविनाशी भक्ती मार्गाचे अनुसरण करतात आणि मला परमलक्ष मानून श्रद्धेने पूर्णतया संलग्न होतात, ते मला अत्यंत प्रिय आहेत. भगवद्गीता 12.13-20. या प्रकारच्या दिव्य स्तरावर स्थित नसलेल्याने अशा आध्यात्मिक जीवनास एखाद्याला केवळ मान्यता दिली तरी तो भगवान श्रीकृष्णांना प्रिय होतो. श्रीमद भागवतात दुसरा स्कंद 2 अध्याय 5वा श्लोक म्हटले आहे की भक्ताने भगवंतांच्या कृपेवर सदैव अवलंबून राहावे आणि आपल्या भौतिक आवश्यकतासाठी कोणतेही प्रयास न करता जे प्राप्त होते त्यातच समाधानी राहावे. या संदर्भात शुकदेव गोस्वामी सांगतात की भक्ताने कोणत्याही प्रकारचे सहाय्य मागण्यासाठी भौतिकवादी मनुष्याकडे कधीही जाऊ नये. शारीरिक गरजेसाठी तर तो रस्त्यावर पडलेले कोणतेही जीर्ण वस्त्र परिधान करू शकतो, वृक्षावरील फळे खाऊ शकतो, नदीचे पाणी पिऊ शकतो आणि निसर्ग निर्मित गुहेमध्ये राहू शकतो. इतके देखील मनुष्य करू शकत नसला तरीही भगवंत प्रत्येकाला अन्न, निवारा इत्यादी पुरवितात. हे जाणून त्याने पूर्णतया भगवंतावर अवलंबून राहावे. पूर्ण शरणागत भक्ताची काळजी घेण्यास भगवंत कधीही विसरणार नाहीत, हे जाणणे आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीत भक्तांचे सदैव रक्षण केले जाते आणि म्हणून भक्ताने आपल्या पालन पोषणाची चिंता मुळीच करू नये. अशा रीतीने सनातन गोस्वामींनी श्री चैतन्य महाप्रभूंना भक्तीच्या सर्व सिद्धांताविषयी विचारले आणि महाप्रभूंनी श्रीमद भागवतासारख्या प्रमाणित ग्रंथामधून परम गुह्य ज्ञान प्रदान केले. महाप्रभूंनी हरिवंश नामक ग्रंथाचाही आधार घेतला. या ग्रंथामध्ये श्रीकृष्णांच्या दिव्य धामाचे विवरण करण्यात आले आहे. श्रीकृष्णांच्या सामर्थ्याला आव्हान दिल्यामुळे पराभूत झालेल्या इंद्राने भगवंतांना प्रार्थना केली आणि त्या प्रार्थनेमध्ये इंद्रदेवाने दिव्य धामाचे वर्णन केले. हरिवंश ग्रंथामध्ये म्हटले आहे की पक्षी आणि विमाने उडू शकत असली तरी ती उच्च ग्रहलोकापर्यंत जाऊ शकत नाहीत. ब्रह्मांडाच्या मध्यावर स्थित सूर्यापासून उच्चतर ग्रहलोकांचा प्रारंभ होते. सूर्याच्या पलीकडे अन्य ग्रहलोक आहेत. खडतर तपस्येमुळे उन्नत झालेले लोक त्या ठिकाणी राहतात. संपूर्ण भौतिक विश्वाला देवी धाम असे म्हणतात आणि देवी धामाच्याही पलीकडे शिवधाम स्थित आहे. शिवधामामध्ये शंकर आणि पार्वती नित्य वास करतात. शिवधामाच्या पलीकडे आध्यात्मिक विश्व आहे आणि त्यामध्ये असंख्य वैकुंठ लोक आहेत. वैकुंठ लोकाच्याही पलीकडे श्रीकृष्णांचे गोलोक वृंदावन नामक धाम आहे. गोलोक म्हणजेच गायीचा लोक आहे. श्रीकृष्णांना गायी अत्यंत प्रिय असल्यामुळे त्याचे धाम गोलोक म्हणून जाणले जाते. सर्व भौतिक आणि आध्यात्मिक माताजी थोडस स्क्रोल करता. आध्यात्मिक ग्रह लोकांना यस माताजी
ग्रह लोकांना एकत्रित केल्यावर जितक्या मोठा आकाराचा ग्रहलोक होतो त्यापेक्षाही गोलोक वृंदावन मोठे आहे. हरिवंशामध्ये इंद्रदेव पुढे म्हणतो की ब्रह्मदेवाकडूनही त्याला गोलोक वृंदावनाची स्थिती कळू शकली नाही. जे श्रीकृष्णांच्या नारायण रूपाचे भक्त आहेत त्यांनाच वैकुंठ लोकाची प्राप्ती होते, परंतु गोलोकाची प्राप्ती करणे हे त्याहूनही कठीण आहे. वास्तविक जे श्रीकृष्णांचे किंवा थोडस खाली श्री चैतन्य महाप्रभूंचे भक्त आहेत त्यांनाच केवळ गोलोकाची प्राप्ती होऊ शकते. भगवान श्रीकृष्णांची प्रार्थना करताना इंद्रदेव मान्य करतो, हे भगवान तुम्ही आध्यात्मिक जगातील गोलोक वृंदावन धामातून अवतरित झाला आहात आणि मी जो उत्पात माजविला होता तो केवळ माझा मूर्खपणाच होता. म्हणून इंद्राने श्रीकृष्णांकडे क्षमायाचना केली. श्रीमद भागवतात श्रीकृष्णाच्या अंतिम लीलांचे वर्णन हे मौशल लीला असे करण्यात आले आहे. यामध्ये भौतिक जगतामध्ये श्रीकृष्णांच्या अंतर्धान पावण्याचेही रहस्य आले आहे. एक पराधी श्रीकृष्णांचा वध करतो असे एक पारधी श्रीकृष्णांचा वध करतो असे अंतिम लीलेमध्ये दर्शविण्यात आले आहे. श्रीकृष्णांच्या अंतिम लीलांचे अनेकांनी अनेक प्रकारे अयोग्य असे विश्लेषण केले आहे. उदाहरणार्थ श्रीकृष्णांच्या केशावताराचे विश्लेषण. परंतु श्री चैतन्य महाप्रभूंनी या लीलांचे वर्णन केले आणि त्यांचे योग्य प्रकारे विश्लेषणही केले. श्रीकृष्णांच्या केशावतारा संबंधी केसांचा अवतार सांगवायचे तर या केशावताराचा उल्लेख श्रीमद भागवतात, विष्णू पुराणात आणि महाभारतात करण्यात आला आहे. त्या ठिकाणी असे सांगण्यात आले आहे की श्रीकृष्णांनी आपल्या डोक्यावरचा एक काळा आणि एक पांढरा असे 2 केस काढले आणि त्यापैकी एका केसाने रोहिणीच्या गर्भामध्ये तर दुसऱ्या केसाने देवकीच्या गर्भामध्ये प्रवेश केला. असेही म्हटले आहे की भगवान श्रीकृष्ण या जगामध्ये सर्व असुरांचा विनाश करण्यासाठी अवतार घेतात. तथापि काही जण म्हणतात की श्रीकृष्ण हे क्षीरोदकशाही विष्णूचे अवतार आहेत. श्रील रूप गोस्वामींनी आपल्या लघु भागवतामृत या ग्रंथात आणि त्याचे भाष्यकार श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या मुद्द्याचे सखोल विश्लेषण केले आहे आणि वस्तुस्थिती प्रस्थापित केली आहे. श्रील जीव गोस्वामींनीही या मुद्द्याची कृष्ण संदर्भ या आपल्या ग्रंथामध्ये चर्चा केली आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी अशा प्रकारे आपल्या उपदेशांची समाप्ती केली. ज्ञान व शक्ती प्रधान झाल्यामुळे सनातन गोस्वामींनी दिव्यानंदात श्री चैतन्य महाप्रभूंच्या चरणावर तत्काल लोटांगण घातले. पुढे ते म्हणाले की मी अत्यंत नीच कुळामध्ये जन्मलो आहे आणि सदैव नीच व्यक्तीशी संग केला आहे, म्हणून मी अत्यंत पतित असा जीव आहे. तरीही तुम्ही इतके कृपाळू आहात की ब्रह्मदेवांनाही अनाकलनीय असलेले सिद्धांत तुम्ही मला शिकविले आहेत. तुमच्या कृपेमुळेच तुम्ही शिकविलेल्या सिद्धांताचे महत्व मी जाणू शकलो. परंतु मी इतका पतित आहे की तुम्ही प्रदान केलेल्या सिद्धांत रूपी अमृत सागराच्या एका बिंदूसही स्पर्श करू शकत नाही. अशा रीतीने माझ्यासारख्या पंगू व्यक्तीने नृत्य करावे अशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही आपले चरण माझ्या मस्तकावर ठेवून मला वरदान द्या. अशा रीतीने सनातन गोस्वामींनी महाप्रभूंना प्रार्थना केली. तुम्ही दिलेले उपदेश हे तुमच्याच कृपेने माझ्या हृदयात स्फुरावेत. अन्यथा आपण श्री चैतन्य महाप्रभूंनी दिलेल्या ज्ञानाचे वर्णन करू शकणार नाही हे सनातन गोस्वामींना माहित होते. याचे तात्पर्य असे आहे की वर्तमान आचार्य आध्यात्मिक गुरु पूर्वाचार्यांद्वारे प्रमाणित केलेले असतात. केवळ उपदेशामुळेच मनुष्य निपुण होऊ शकत नाही. जोपर्यंत आचार्यांची कृपा प्राप्त होत नाही तोपर्यंत असे उपदेश पूर्णपणे प्रकट होत नाहीत. यास्तव आध्यात्मिक गुरूंच्या कृपेची
याचना केली पाहिजे, म्हणजे आध्यात्मिक गुरूंचे उपदेश हे अंतर्यामी प्रकट होतील. सनातन गोस्वामींची प्रार्थना ऐकून झाल्यावर श्री चैतन्य महाप्रभूंनी आपले चरण कमळ सनातन गोस्वामींच्या मस्तकावर ठेवले आणि त्यांच्यावर कृपा केली. त्यामुळे त्यांचे उपदेश सनातन गोस्वामींच्या हृदयामध्ये पूर्णपणे प्रकट झाले. आताची थोडस अशा रीतीने महाप्रभूंनी भगवत प्रेमाच्या अंतिम स्तराचे विवरण केले. महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना सांगितले की असे विवरण विस्ताराने करणे शक्य नाही, तरीही शक्य होईल तितके विवरण त्यांनी केले आहे. निष्कर्ष असा की श्री चैतन्य महाप्रभू आणि सनातन गोस्वामी यांचा हा संवाद ध्यानपूर्वक ऐकणाऱ्या मनुष्याला कृष्ण भावनेची प्राप्ती तत्काल होतो आणि तो भगवत सेवेमध्ये संलग्न होतो. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. जय हरे कृष्ण माताजी. तर अशा प्रकारे भगवंतांच्या सानिध्यात जर व्यक्ती असेल तर त्याला कृष्ण भावनेची प्राप्ती होते. आणि समजा भगवंत इतके पवित्र आहेत किंवा त्यांना अँटीसेप्टिक असं म्हटलं जातं, हेही मी तुम्हाला आधीच्या अध्यायामध्ये सांगितलं होतं की केवळ भगवंतांच्या नामस्मरणाने आपण पवित्र होऊ शकतो, किंवा भगवंतांचे जे भक्त असतात, जे परमभक्त किंवा ज्यांना आध्यात्मिक गुरु असं म्हटलं जातं, किंवा भगवंतांचे जे उत्तम अधिकारी भक्त आपण काल वाचलं, त्यांच्या फक्त केवळ संगतीने सुद्धा आपण कृष्ण भावनेची प्राप्ती करू शकतो. तर अशा प्रकारे आपण इथे, आणि या अध्यायामध्ये आपण आध्यात्मिक गुरुचं सुद्धा महत्व पाहिलं होतं. आज सकाळी आपण भगवद्गीतेमध्ये वाचल्याप्रमाणे की भगवंत स्वतः आपल्या ज्या भटकलेल्या ज्या जीवांना, आपल्या ज्या भगवंत हे सगळ्यांचे बीजप्रदाता पिता आहेत, आणि आपल्या स्वतःच्या भटकलेल्या मुलांना, म्हणजेच ज्यांनी जे जीव भगवंतांपासून वेगळे होऊन, आपण भगवंतांचाच अंश आहोत, या पृथ्वी तलावर आले आहेत, भगवंतांपासून वेगळे आहेत, त्यांना परत आपल्या धामी बोलवून घेण्यासाठी भगवंत आध्यात्मिक गुरूंच्या रूपाने आपल्या स्वतःच्या जवळच्या सहकार्यांना गोलोक वृंदावनातून पाठवतात. आणि हे आध्यात्मिक गुरु आपला भटकलेला मार्ग, त्या मार्गावरून आपली वाटचाल चुकवून आपल्याला आध्यात्मिक मार्गावर आपली वाटचाल कशी करायची आणि या आध्यात्मिक मार्गावरून भगवतधामी पुन्हा कसं पोचवायचं याचं मार्गदर्शन आपल्याला करतात. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आध्यात्मिक गुरूंची अतिशय महत्वाची गरज असते आणि त्यांचं अतिशय महत्वाचं स्थान सुद्धा असतं. आणि भगवंतांची कृपा असेल तेव्हाच आपल्याला आध्यात्मिक गुरूंची प्राप्ती सुद्धा होते. आणि तसंच चैतन्य महाप्रभूंनी आणि दिलेल्या संदेशानुसार आणि रूप गोस्वामींनी भक्ती रसामृत सिंधू या पुस्तकामध्ये सांगितलं आहे की आध्यात्मिक गुरु हे अतिशय गरजेचे असतात. आणि आता लक्षात आलं मी काय सांगत होते. रूप गोस्वामींनी अशी आपल्याला माहिती दिली होती, भक्ती रसामृत सिंधूमध्ये त्यांनी अशी आपल्याला माहिती दिली आहे की जोपर्यंत आपण आध्यात्मिक गुरूंसोबत आपला संबंध प्रस्थापित करत नाही किंवा दीक्षा ज्याला म्हटलं जातं ती घेत नाही, तोपर्यंत भगवंतांसोबतचं जे आपलं नातं असतं ते त्याला काय म्हणतात, कायमचं नातं ते फिक्स होत नाही. आपण भक्ती तर करतोच, प्रेम तर करतोच, जे ऑफिशियल म्हणजे ऑफिशियल पद्धती जिला म्हटलं जातं तशी ही ऑफिशियल पद्धती फक्त जेव्हा आपण दीक्षा घेतो आध्यात्मिक गुरूंच्या मार्फत, तेव्हाच भगवंतांसोबतचं आपलं कायमचं नातं जोडलं जातं आणि ते कोणीही तोडू शकत नाही. आणि याच्यासाठी आपल्याला आपल्या आयुष्यात या भगवत प्राप्ती करायची असेल किंवा आत्मसाक्षात्काराची जाणीव करायची असेल तर आध्यात्मिक गुरूंचं हे अनन्यसाधारण महत्व असतं. अशा प्रकारे आपण आपला हा 14वा अध्याय संपवला. एकच मिनिट द्या आपण. तर मी 15व्या अध्यायाच्या वाचनाला सुरुवात करते. अध्याय 15वा आपला श्रीमद भागवतातील आत्माराम श्लोकाची व्याख्या. त्यानंतर श्री चैतन्य महाप्रभूंनी श्रीमद भागवतातील आत्माराम नामक एक प्रसिद्ध श्लोक उद्धृत केला. आत्मारामश्च मुनयो
निर्ग्रंथा अनुरूप अप्युरूप क्रमे कुर्वन्त्य हैतुकी भक्तिम अद्भुत गुणो हरिही. या श्लोकामध्ये सांगण्यात आले आहे की मुक्तात्मे आणि आत्मसंतुष्ट आत्माराम व्यक्ती शेवटी भगवत भक्त होतात. हा आदेश विशेष करून निर्विशेषवाद्यांसाठीच आहे, कारण निर्विशेषवाद्यांना पुरुषोत्तम भगवान स्वरूपाचे ज्ञान नसते. ते निर्विशेष ब्रह्मामध्येच संतुष्ट राहण्याचा प्रयत्न करतात. परंतु श्रीकृष्ण हे इतके सुंदर आणि सामर्थ्यवान आहेत की निर्विशेषवाद्यांचे मन आकर्षित करतात. हेच या श्लोकाचे तात्पर्य आहे. पूर्वी या श्लोकाचे विवरण सार्वभौम भट्टाचार्य नामक एका महान वेदांत्याला सांगण्यात आले होते. श्री चैतन्य महाप्रभू उपदेश प्राप्त केल्यानंतर सनातन गोस्वामींनी या घटनेची आठवण करून दिली आणि त्यांनी पुन्हा एकदा आत्माराम श्लोकाचे वर्णन करण्याची महाप्रभूंना विनंती केली. चैतन्य चरितामृतकार कविराज गोस्वामींनी महाप्रभूंच्या आत्माराम श्लोकाच्या विवरणाची महत्ता जाणून आपल्या प्रार्थनेमध्ये महाप्रभूंची स्तुती केली आहे. श्री चैतन्य महाप्रभू चरणी साष्टांग लोटांगण घालून श्री चैतन्य महाप्रभूंच्या चरणी साष्टांग लोटांगण घालून सनातन गोस्वामींनी त्यांना विनंती केली, तुम्ही आत्माराम श्लोकाचे जे वर्णन सार्वभौम भट्टाचार्यांना सांगितले होते ते पुन्हा एकदा सांगा. सनातन गोस्वामींनी प्रबुद्ध होण्यासाठी आत्माराम श्लोकाचे तेच वर्णन ऐकण्याची उत्सुकता व्यक्त केली. अशा रीतीने सनातन गोस्वामींना विनंती केल्यावर महाप्रभू उत्तरले, आत्माराम श्लोकावरील माझ्या विश्लेषणाची सार्वभौम भट्टाचार्यांनी इतकी वाखाणणी का केली आहे हे मी जाणत नाही. वस्तुतः मी त्यांना काय सांगितले हे मला आठवत नाही. परंतु तुम्ही मला आता विचारित आहात तर तुमच्या सत्संगाच्या सहाय्याने जे काही स्मरणात आहे हे सांगण्याचा मी प्रयत्न करेन. अशा रीतीने श्रोता आणि वक्ता यांच्यामध्ये निकट संबंध आहे. श्रोत्याच्या उपस्थितीमुळे वक्त्याला स्फूर्ती मिळते. जाणकार श्रोत्यांच्या उपस्थितीत वक्ता हा दिव्य विषयाचे सुंदर वर्णन करू शकतो. म्हणून महाप्रभू म्हणतात की या संस्कृत श्लोकाचे वर्णन कसे करावे हे मी जाणत नाही, परंतु तुमच्या संगतीत असल्यामुळे या श्लोकाचे वर्णन करण्याचा प्रयत्न मी करेन. चैतन्य महाप्रभू पुढे सांगतात की आत्माराम श्लोकामध्ये 11 पदे आहेत. आत्माराम च मुनयः निर्ग्रंथः अपि उरुक्रमे कुर्वन्ति अहैतुकीं भक्तिम इत्थंभूत गुणः हरिः. त्यानंतर श्री चैतन्य महाप्रभू त्यापैकी प्रत्येक पदाचे वर्णन करण्यास प्रारंभ करतात. आत्माराम शब्दाविषयी सांगावयाचे तर आत्मा हा शब्द पुढील अर्थ दर्शवतो. ब्रह्म, देह, मन, प्रयत्न, धृती आणि किंवा विश्वास, बुद्धी आणि स्वभाव. आत्मा म्हणजे भोक्ता होय. या 7 गोष्टींच्या ज्ञान अनुशीलनामध्ये जो आनंद प्राप्ती करतो त्याला आत्माराम म्हटलं जातं. महाप्रभू नंतर विविध प्रकारच्या आत्मारामी व्यक्तींचे वर्णन करतात. मुनयः किंवा मुनी शब्दाविषयी सांगायचे तर जे चिंतनशील किंवा महान विचारवंत आहेत त्यांना मुनी असे म्हणतात. कधी कधी अत्यंत गंभीर मनुष्यालाही मुनी असं म्हटलं जातं. महान ऋषी, महान तपस्वी, महान योगी आणि विद्वान पंडितांनाही मुनी असे म्हटले जातं. निर्ग्रंथः अर्थात मोहपाशातून मुक्तता होय. आध्यात्मिक आदेशांची मुळीच संबंध नसलेला असाही निर्ग्रंथः शब्दाचा आणखी एक अर्थ होतो. ग्रंथ म्हणजे शास्त्र होय आणि निर म्हणजे एक प्रत्यय आहे, जो पुढील अर्थ दर्शवतो की संबंध विहीनता, बांधणी आणि निषेध. आध्यात्मिक साक्षात्कार होण्यासाठी अनेक आदेश आहेत, परंतु अशा आदेशांची संबंध नाही. त्या व्यक्तींना निर्ग्रंथ असे म्हटले जाते. यास्तव मूर्खहीन, कुलीन, अयोग्य आचरण करणारे आणि ज्यांना शास्त्र अध्ययनामध्ये प्रवेश नाही अशा लोकांनाही निर्ग्रंथ असे म्हटले जाते. धनसंचयाच्या अर्थानेही ग्रंथ हा शब्द योजला जातो.
आणि म्हणून धनसंचय करण्याचा प्रयत्न करणाऱ्या निर्धन किंवा गरीबालाही निर्ग्रंथ असे म्हटले जाते. उरुक्रम हा शब्द अत्यंत सामर्थ्यशाली व्यक्ती निर्देशित करतो. क्रम म्हणजे पाऊल होय आणि उरुक्रम हा शब्द प्रचंड मोठे पाऊल टाकू शकणाऱ्या व्यक्तींचा निर्देश करतो. सर्वात मोठे पाऊल हे भगवान श्री वामन देवांनी टाकले. त्यांनी केवळ 2 पावलांमध्ये संपूर्ण ब्रह्मांड पदक्रांत केले. अशा रीतीने उरुक्रम हा शब्द भगवान श्री वामन देवांचा निर्देश करतो. वामन देवांच्या या असाधारण गुणांचे वर्णन श्रीमद भागवतात 2ऱ्या स्कंदात 7व्या अध्यायात 40व्या श्लोकात पुढील शब्दामध्ये करण्यात आले आहे. विष्णुर्नो वीर्यगणानां कमतो अर्हतीह यः पार्थिवान्यापि कर्वीर्विममे राजांसि च स्कम्भः यः स्वरं हास्या सखलतां त्रिपुष्टम् यस्मात्सि साम्यद् अनुदूरम् साम्यास्द अनादुकंपयानम. श्री विष्णूंच्या अचिंत्य शक्तींची गणना कोणीही करू शकत नाही. या ब्रह्मांडातील अणूंची गणना जरी कोणी करू शकला तरी तो भगवंतांच्या विविध शक्तींची गणना करू शकणार नाही. भगवान वामनदेव इतके शक्तिशाली होते की त्यांनी केवळ मोजक्याच पावलांमध्ये ब्रह्मलोकातून ते पाताळ लोकापर्यंत संपूर्ण ब्रह्मांड पादक्रांत केले होते. संपूर्ण विश्वामध्ये भगवंतांच्या अचिंत्य शक्ती पसरलेल्या आहेत. भगवंत हे सर्वव्यापी आहेत आणि आपल्या शक्तीद्वारे ते ग्रहलोकांचे पालन पोषण करतात आणि तरी आपल्या हृदयनी शक्तीद्वारे ते आपल्या गोलोक वृंदावन नामक धामामध्ये स्थित असतात. आपल्या ऐश्वर्यरूपी शक्तीद्वारे नारायण रूपात ते सर्व वैकुंठ लोकांमध्ये स्थित आहेत. तसेच आपल्या माया शक्तीने ते असंख्य ब्रह्मांडाची निर्मिती करतात. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये असंख्य ग्रहलोक असतात. अशा रीतीने भगवंतांच्या अद्भुत क्रियांची गणना कोणीही करू शकत नाही. म्हणून भगवंत उरुक्रम किंवा अद्भुत नायक म्हणून ओळखले जातात. विश्वप्रकाश शब्दकोशामध्ये उरुक्रम शब्दाची व्याख्या पुढील प्रमाणे सांगण्यात आलेली आहे. शक्तींचे कुशल दर्शन आणि शीघ्र गतीने चालणे. कुर्वंती म्हणजे इतरांसाठी कार्य करणे. या शब्दासारखा आणखी एक शब्द जेव्हा आपल्या व्यक्तिगत इंद्रिय तृप्तीसाठी कार्य करतो तेव्हा तो योजिला जातो. परंतु जेव्हा परमेश्वराच्या संतुष्टी प्रित्यर्थ कार्य केले जाते तेव्हा कुर्वंती हा शब्द योजिला जातो. अशा रीतीने भगवंतांची दिव्य सेवा करणे याच अर्थाने हा शब्द या श्लोकामध्ये उपयोगात येतो. हेतु म्हणजे कारण होय. सामान्यतः 3 कारणांनी दिव्य कार्यामध्ये मनुष्य संलग्न होतो. काही लोकांना ऐहिक सुखाची कामना असते, काही जणांना सिद्धीची कामना असते आणि काहींना भवबंधनातून मुक्त होण्याची कामना असते. ऐहिक सुखोपभोगाविषयी सांगावयाचे तर सुखामध्ये अनंत प्रकारचे वैविध्य आहे आणि त्यांची गणना कोणीच करू शकत नाही. सिद्धी आणि मोक्षाविषयी सांगावयाचे तर सिद्धी 18 प्रकारच्या तर मुक्ती 5 प्रकारच्या आहेत. ही सर्व विविध प्रकारची सुखे ज्या अवस्थेमध्ये अनुपस्थित असतात त्या अवस्थेला अहेतुकी असे म्हणतात. अहेतुकी या गुणाचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे कारण मनुष्य अहेतुकी भगवत सेवेमध्ये भगवंतांची कृपा प्राप्त करू शकतो. भक्ती हा शब्द 10 प्रकारे उपयोगात येतो. या दोहोंपैकी साधना भक्ती ही एक आहे. या 10 साधना भक्ती ही एक आहे. इतर 9 प्रकारांना प्रेम भक्ती असे म्हणतात. शांत रसातील भक्तांना भगवत प्रेमापर्यंत पूर्णत्वाची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे दास्य रसातील भक्तांना राग स्तरापर्यंत पूर्णत्व प्राप्त होते. सख्य भावातील भक्तांना अनुरागा स्तरापर्यंत पूर्णत्व प्राप्त होते. वात्सल्य रसातील भक्तांना अनुरागाची अंतिम अवस्था प्राप्त होते. परंतु जे माधुर्य भावातील भक्त आहेत त्यांनाच केवळ सर्वोच्च भावाची अर्थात महाभावाची प्राप्ती होऊ शकते. अशा रीतीने भक्ती या शब्दाचे विविध अर्थ आहेत. महाप्रभूंनी त्यानंतर
इत्यंभूत गुण या शब्दाचे विविध अर्थ सांगितले. इत्यंभूत म्हणजे पूर्णानंद होय. आणि या आनंदासमोर ब्रह्मानंद हा तृणासमान आहे. हरिभक्ती सुधोदयामध्ये 14.36 एक भक्त म्हणतो, तत्व साक्षात्कार कारणा हृदय विशुद्धा बद्धस्थितस्य मे सुखानि गोष्पदायन्ते ब्राह्मण्यपि जगद्गुरो. हे भगवान, केवळ तुम्हाला जाणल्याने किंवा तुमचे दर्शन घेतल्याने आम्हाला जो आनंद मिळतो त्या आनंदासमोर ब्रह्मानंद तुच्छच आहे. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर श्रीकृष्णांना यथार्थ रूपामध्ये अर्थात सर्वाकर्षक, सर्व हृदय आणि सर्व दिव्य गुणांनी युक्त असे जाणल्याने जो आनंद प्राप्त होतो त्या आनंदामुळे मनुष्य त्यांच्याकडे भक्त म्हणून आकर्षित होतो. अशा आकर्षणाच्या बळावर जो सकाम कर्म, मोक्षासाठीचे प्रयत्न आणि सिद्धिप्राप्तीची तीव्र लालसा या सर्व गोष्टींचा त्याग करू शकतो, असे श्रीकृष्णांकडे होणारे आकर्षण इतके तीव्र असते की इतर आत्मसाक्षात्कार प्राप्तीच्या साधनांविषयी आदर नष्ट होतो आणि तो भगवंतांना शरण जातो. महाप्रभूंनी गुण या शब्दाचेही विविध अर्थ सांगितले. गुण हा शब्द श्रीकृष्णांच्या अनंत दिव्य गुणांचा व प्रामुख्याने त्यांच्या सच्चिदानंद रूपाचा निर्देश करतो. श्रीकृष्ण हे आपल्या सच्चिदानंद रूपामध्ये परिपूर्ण आहेत आणि भक्ताच्या अधीन असल्याने त्यांच्या पूर्णत्वामध्ये अधिकाधिक वृद्धी होते. भगवंत इतके करुणामय आणि कृपाळू आहेत की भक्ताच्या भक्तीच्या बदल्यात ते स्वतःला समर्पित करतात. भगवंतांचे दिव्य गुणच असे आहेत की त्यांचे सौंदर्य, त्यांचे भक्त व त्यांच्या मागील प्रेमाचे आदान प्रदान आणि दिव्य गुणांचा रस इत्यादी गोष्टींचे पूर्णत्व निरनिराळ्या प्रकारच्या योगीजनांना आणि मुमुक्षूंनाही आकर्षित करते. उदाहरणार्थ, भगवंतांना अर्पण केलेल्या फुलाच्या केवळ सुगंधाने सनक आणि अन्य कुमारांचे मन आकृष्ट केले. भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांमुळे शुकदेव गोस्वामींचे मन आकर्षित झाले आणि भगवंतांच्या सौंदर्यामुळे व्रजगोपिकांची मने आकर्षित झाली. भगवान श्रीकृष्णांचे दिव्य गुण व रूपामुळे रुक्मिणीचे मन आकर्षिले गेले आणि त्यांच्या वेणुनादामुळे व इतर दिव्य गुणांमुळे लक्ष्मी देवीचे मन आकृष्ट झाले. भगवान श्रीकृष्ण हे आपल्या बालसुलभ कृत्यांमुळे सर्व तरुणींचे व वयस्क स्त्रियांचे मन आकर्षित करतात. मैत्री भावाने ते आपल्या मित्रांचेही मन आकर्षित करतात. वृंदावनात त्यांनी पशु, पक्षी, वृक्ष, लता, मनुष्यादींनाही आकृष्ट केले. श्रीकृष्णांवरील प्रेमामुळे आणि स्नेहामुळे त्यांच्याकडे खरोखर प्रत्येक जण आकर्षित झाला आहे. हरे कृष्ण माताजी. वाचू का? हरे कृष्ण. हो, चालेल माताजी, वाचा ना. हरी या शब्दाचे अनेक अर्थ आहेत आणि त्यापैकी दोन प्रमुख आहे. हरी म्हणजे भक्ताच्या जीवनातून सर्व अशुभ गोष्टी ते हिरावून घेतात आणि भक्तांना दिव्य भगवत प्रेम प्रदान करून भक्त मनाला आकृष्ट करतात. श्रीकृष्ण हे इतके आकर्षक आहेत की सर्व परिस्थितीत त्यांचे स्मरण केल्याने मनुष्य 4 प्रकारच्या भौतिक दुःखातून मुक्त होतो. भगवंत हे भक्तांवर विशेष कृपा करतात आणि त्यांच्या भक्ती मार्गातील प्रगतीस बाधक ठरणारी पापकर्मे नष्ट करतात. यालाच अज्ञानाच्या प्रभावातून मार्ग काढणे असे म्हणतात. श्रीकृष्णाविषयींच्या केवळ श्रवणाने त्यांच्या प्रती मनुष्याचे प्रेम जागृत होते. हा भगवंताचा प्रसाद आहे. एका बाजूने श्रीकृष्ण अशुभ गोष्टी हिरावून घेतात आणि दुसऱ्या बाजूला अत्यंत शुभदायक गोष्टी प्रदान करतात. हाच हरी या शब्दाचा अर्थ आहे. भगवत प्रेम जेव्हा विकसित होते तेव्हा तन, मन आणि इतर सर्व काही भगवंतांच्या दिव्य गुणांमुळे आकर्षित होते. श्रीकृष्णांच्या कृपेचे आणि दिव्य गुणांचे असे सामर्थ्य आहे. श्रीकृष्ण इतके आकर्षक आहेत की त्यांच्यावरील दिव्य आसक्तीमुळे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या 4ही पुरुषार्थांचा त्याग एखादा भक्त करतो. अपीवच ही क्रियाविशेषणे आहे आणि ती कोणत्याही कारणासाठी वापरता येतात. च या शब्दामुळे
संपूर्ण श्लोकाचे 7 निरनिराळे अर्थ होतात. अशा रीतीने महाप्रभूंनी आत्माराम श्लोकातील 11 शब्दांचा अर्थ सांगितला आणि नंतर प्रत्येक शब्दाचा श्लोकाच्या संदर्भातील गर्भितार्थ सांगितला. ब्रह्म म्हणजे सर्वच बाबतीत सर्वश्रेष्ठ होय. भगवंत हे सर्वच ऐश्वर्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. श्री, बल, यश, सौंदर्य, ज्ञान आणि वैराग्य या गोष्टींमध्ये कोणीही श्रीकृष्णांच्या समान किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ नाही. अशा रीतीने ब्रह्म हा शब्द भगवान श्रीकृष्णांचा निर्देश करतो. विष्णू पुराणामध्ये 1.12.57 ब्रह्म शब्दाचा अर्थ परमश्रेष्ठ असा सांगण्यात आला आहे. भगवंत परमश्रेष्ठ आहेत आणि त्यांच्या परमश्रेष्ठत्वाला मुळीच अंत नाही. ब्रह्माच्या महानतेची कल्पना कोणी करू शकत असेल तरीही त्यांची महत्ता अशा रीतीने वाढत आहे की त्यांच्या परमश्रेष्ठत्वाची गणना कोणीही करू शकणार नाही. भगवंतांचा साक्षात्कार 3 स्वरूपामध्ये होतो, परंतु ही 3ही स्वरूपे सारखीच आहेत. परमसत्य भगवान श्रीकृष्ण हे नित्य आहेत. श्रीमद भागवतात 2.9.33 मध्ये म्हटले आहे की भगवंत हे सृष्टीच्या सृजनापूर्वी अस्तित्वात होते, सृष्टी कालामध्ये अस्तित्वात आहे आणि सृष्टीच्या प्रलयानंतरही ते अस्तित्वात असतात. म्हणून सर्व महत्तम गोष्टींचे आत्मा तेच आहे. ते सर्वव्यापी, सर्वसाक्षी आणि परमस्वरूपही आहेत. मनुष्याला परमसत्याचे ज्ञान व्हावे आणि परमसत्याची प्राप्ती व्हावी यासाठी वेदांमध्ये 3 प्रकारचे दिव्य मार्ग सांगण्यात आले आहे. या मार्गांनाच ज्ञान, योग आणि भक्ती असे म्हणतात. यांचे अनुसरण करणाऱ्या अनुयायांना परमसत्यांची 3 प्रकारे अनुभूती होते. जे ज्ञानमार्गाचे अनुसरण करतात त्यांना परमसत्याची अनुभूती निर्विशेष ब्रह्म म्हणून होते. जे योग मार्गाचे अनुसरण करतात त्यांना स्थान विशिष्ट परमात्माचा साक्षात्कार होतो आणि भक्ती मार्गाचे अनुसरण करणाऱ्यांना पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण या रूपामध्ये साक्षात्कार होतो. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर ब्रह्म म्हणजे श्रीकृष्ण हेच आहे. तरी ज्या मार्गाचे अनुसरण केले जाते त्या मार्गानुसार भगवंतांचा साक्षात्कार 3 विविध प्रकारे होतो. भक्तीविषयी सांगावयाचे तर भक्तीचे 2 प्रकार आहे. प्रारंभिक प्रकार म्हणजे विधी भक्ती होय आणि उन्मत्तावस्थेमधील प्रकार म्हणजे राग भक्ती होय. पुरुषोत्तम श्री भगवान हेच परमसत्य आहेत, परंतु आपल्या विविध शक्तींच्या विस्ताराद्वारेही ते प्रगट होतात. विधी भक्तीचे अनुसरण करतात त्यांना आध्यात्मिक विश्वातील वैकुंठ लोकाची प्राप्ती होते, परंतु रागानुगा भक्तीच्या अनुसरणाने आध्यात्मिक विश्वातील कृष्णलोक किंवा गोलोक वृंदावन नामक परमधामाची प्राप्ती होते. अध्यात्मवाद्यांचेही 3 प्रकार आहेत, ते म्हणजे अकाम, मोक्षकाम आणि सर्वकाम. ज्या मनुष्यामध्ये भौतिक इच्छांचा लवलेशही नसतो त्याला अकाम असे म्हणतात. ज्याला भवबंधनातून मुक्त होण्याची इच्छा आहे त्याला मोक्षकाम आणि भौतिक सुखोपभोग प्राप्त करण्याची इच्छा आहे त्याला सर्वकाम असे म्हणतात. सुखोपभोगाच्या अनेक इच्छा असल्या तरी अत्यंत बुद्धिमान अध्यात्मवादी इतर सर्व मार्गांचा त्याग करून भगवत भक्तीमध्ये संलग्न होतो. सकाम कर्म, ज्ञान मार्ग अथवा योग मार्ग यामध्ये जरा देखील भक्तीचे मिश्रण नसेल तर सर्वोच्च पूर्णत्वाची प्राप्ती होऊ शकत नाही. परंतु भक्तीच्या तुलनेत इतर सर्व मार्ग हे शेळीच्या गळ्यावर असणाऱ्या स्तनाप्रमाणे आहे. शेळीच्या गळ्यावरील स्तनांमधून दूध काढण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते मिळू शकत नाही. त्यामुळे आपल्या मार्गामधून पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी कृष्ण भक्तीचा स्वीकार करणे आवश्यक आहे. चतुर्विधा भजन्ते मा जनः सुकृतिनो अर्जुनः आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. हे भरत श्रेष्ठा, 4 प्रकारचे पुण्यवान लोक माझी भक्ती करतात. आर्त अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. भगवद्गीता 7.16. जेव्हा हे 4 प्रकारचे लोक सुकृतांचा संचय करतात तेव्हा ते भगवत भक्तीमध्ये प्रवेश करतात. या 4 प्रकारच्या पुण्यवान लोकांपैकी जे आर्त आणि अर्थार्थी आहेत त्यांना सकाम भक्त असे म्हणतात. तर जिज्ञासू आणि ज्ञानी या 2 प्रकारच्या लोकांना मोक्षकामी भक्त असे म्हणतात. परंतु हे 4ही प्रकारचे लोक श्रीकृष्णांची आराधना करीत असल्यामुळे भाग्यवान असल्याचे मानले जाते. कालांतराने सर्व कामनांचा त्याग करून जर ते विशुद्ध भगवत भक्त झाले तर त्यांना महाभाग्यवान समजले जाते.
अशा भाग्यवान नवसाधकांची प्रगती ही केवळ विशुद्ध कृष्ण भक्तांच्या संघामध्येच होऊ शकते. शुद्ध भक्ताच्या संघाने मनुष्य स्वतःच शुद्ध भक्त होतो. याची पुष्टी श्रीमद भागवतात करण्यात आली आहे. सत्संगान्मुक्त दुःख संगो हातु नोत्साहते बुधा कीर्तमानम यशो यस्य सुकृदा करणे रोचनम. शुद्ध भक्तांच्या संघामुळे कृष्ण कथा आणि कृष्ण लीलांचे श्रवण खरा बुद्धिमानी करू शकतो. भगवान श्रीकृष्णांच्या लीला इतक्या मनोहारी आहेत की केवळ त्यांच्या श्रवणाने भगवंतांच्या सान्निध्याचा त्याग मनुष्य करीत नाही. शुद्ध भक्तांच्या सत्संगा व्यतिरिक्त इतर सर्व प्रकारचे संघ म्हणजे कैतव किंवा फसवेगिरी आहे. याची पुष्टी श्रीमद भागवतातील प्रथम स्कंदामध्ये करण्यात आली आहे. त्या ठिकाणी म्हटले आहे की दिव्य साक्षात्काराच्या मार्गामध्ये बाधक ठरणाऱ्या सर्व कैतव मार्गांचा त्याग केला पाहिजे. श्रीमद भागवताद्वारे यथार्थ रूपामध्ये सत्य काय आहे ते मनुष्य जाणू शकतो आणि हे ज्ञान त्याला त्रिविध तापांच्या पलीकडे जाण्यास सहाय्य करते. श्रीमद भागवताची रचना व्यास महर्षींनी केली आहे आणि ही रचना म्हणजे त्यांच्या परिपक्व अनुभूतीचे फळ आहे. श्रीमद भागवत जाणून आणि भक्ती करून भक्त भगवंतांना आपल्या हृदयामध्ये त्वरित बंदिस्त करू शकतो. श्री चैतन्य महाप्रभू पुढे सांगतात की प्रोजित्य म्हणजे मोक्षाची कामना करणे होय. एका महान भाष्यकारांनी सांगितले आहे की मोक्ष कामना म्हणजे भगवत साक्षात्काराच्या मार्गामधील सर्वात मोठा अडथळा आहे. येन केन प्रकारेण जर श्रीकृष्णाकडे मनुष्य आला आणि त्याने कृष्ण कथांचे श्रवण केले तर परमदयाळू श्रीकृष्ण त्याला आपले चरणकमल प्रदान करतात. चरणकमल रूपी केंद्रबिंदू प्राप्त झाल्यावर एखादा भक्त किंवा उपासक सर्व काही विसरतो आणि भगवत भक्तीमध्ये संलग्न होतो. भगवत भक्तीमध्ये पूर्णतः संलग्न किंवा पूर्ण कृष्ण भावना भावित झाल्याने त्याचे फळ म्हणून त्याला भगवंताचीच प्राप्ती होते. ज्याप्रमाणे आर्त आणि अर्थार्थी व्यक्ती भौतिक लाभाची कामना करतात त्याप्रमाणे सेवेमध्ये संलग्न झालेला भक्त लाभांची कामना करीत नाही. भक्ती, विशुद्ध भक्तांचा संघ आणि भगवंताची अहेतुकी कृपा या गोष्टी इतक्या सुंदर रीतीने कार्य करतात की जरी मनुष्य दुःखी, अर्थार्थी, जिज्ञासू किंवा ज्ञानी असला तरी तो या सर्व क्रियांचा त्याग करू शकतो आणि श्रीकृष्णांमध्ये तल्लीन होऊ शकतो. सारांश, आत्माराम श्लोकामधील सर्व शब्दांमागील खरा अर्थ हा श्रीकृष्ण असाच आहे. आतापर्यंत महाप्रभूंनी आत्माराम श्लोकाची केवळ प्रस्तावना सांगितली आहे. यापुढे ते श्लोकाचा मूळ अर्थ सांगतात. ज्ञान मार्गामध्ये 2 प्रकारचे अध्यात्मवादी आहेत. त्यापैकी एका निर्विशेष ब्रह्माची उपासना करतो, ब्रह्मोपासक, आणि दुसरा मोक्षाची कामना करतो, मोक्षाकांक्षी. अद्वैतवादी हे निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात म्हणून त्यांना ब्रह्मोपासक असे म्हणतात. ब्रह्मोपासकांचे आणखी काही 3 प्रकार आहे. साधक ब्रह्म साक्षात्कारामध्ये तन्मय झालेला ब्रह्ममय आणि आपणच ब्रह्म असल्याचा साक्षात्कार झालेला प्राप्त ब्रह्मलय. जर भक्तीचे मिश्रण केले तरच ब्रह्मज्ञानी मुक्त होऊ शकतो, अन्यथा त्याला मोक्ष प्राप्ती होऊ शकत नाही. जो भक्तीमध्ये संलग्न होतो त्याला ब्रह्म साक्षात्कार झाला आहे हे जाणले पाहिजे. भक्ती ही इतकी प्रभावशाली आहे की ब्रह्मोपासनेच्या स्तरावरूनही मनुष्य श्रीकृष्णाकडे आकृष्ट होतो. भगवंत भक्ताला दिव्य देह प्रदान करतात आणि भक्त हा शाश्वत कालासाठी श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये संलग्न होतो. श्रीकृष्णांचे दिव्य गुण जाणल्याने आणि त्या दिव्य गुणांनी आकर्षित होऊन भक्त अंतःकरणपूर्वक भक्तीमध्ये संलग्न होतो. उदाहरणार्थ, चतुष्कुमार आणि शुकदेव गोस्वामी हे पूर्वीपासूनच मुक्त होते आणि नंतर श्रीकृष्णांच्या लीलांकडे आकृष्ट होऊन ते भक्त झाले. श्रीकृष्णांना अर्पित फुलांच्या सुगंधाने व भगवंतांच्या दिव्य गुणांचे श्रवण केल्याने सनक कुमार व अन्य कुमार आकर्षित झाले आणि त्यांच्या भक्तीमध्ये संलग्न झाले. श्रीमद भागवताच्या 11व्या स्कंदामध्ये उल्लेख केलेले नवयोगेंद्र हे जन्मापासूनच अध्यात्मवादी होते आणि त्यांनी ब्रह्मदेव, शंकर व नारद यांच्याकडून श्रीकृष्णांच्या दिव्य गुणांचे श्रवण केले. श्रीकृष्णांच्या सुंदर मनोहर देहाकडे केवळ पाहिल्याने श्रीकृष्णांप्रती व त्यांच्या दिव्य गुणांनी आकृष्ट होऊन मनुष्य मोक्ष प्राप्तीची कामना सोडून देतो आणि भक्तीमध्ये संलग्न होतो. असा भक्त
तथाकथित ज्ञान मार्गामध्ये आपला वेळ व्यर्थ गेला म्हणून पश्चाताप करतो आणि भगवंतांचा शुद्ध भक्त होतो. भौतिक देहामध्ये असलेल्या मुक्तात्म्यांचे दोन प्रकार आहे. भक्ती मार्गाद्वारे मुक्त झालेले आणि ज्ञान मार्गाद्वारे मुक्त झालेले. श्रीकृष्णांच्या दिव्य गुणांमुळे आकृष्ट होऊन भक्तीद्वारे मुक्त झालेले जीव अधिकाधिक उन्नती करतात. तर जे शुष्क तर्क करतात आणि भक्तीविना ज्ञानमार्गाचे अनुशीलन करतात ते अनेक अपराधांमुळे पतित होतात. श्रीमद भागवतात 10.2.32 या गोष्टीला पुष्टी देण्यात आली आहे. त्या ठिकाणी म्हटले आहे की येनेन रविंदाक्ष विमुक्त मानियत स्वस्यस भावाद विशुद्ध बुद्धयः आरुहे कृच्छेण परम पदम ततः पतत्यंतोधो नाद्रुत युष्मदग्नयः. हे भगवन, जे स्वतःला मुक्त समजतात परंतु ज्यांच्यामध्ये भक्ती नाही त्यांची बुद्धी शुद्ध नाही. खरतर तपस्येच्या बळावर त्यांनी मुक्तीच्या परमपदापर्यंत उन्नती केली तरी त्यांचे या भौतिक जगतामध्ये निश्चितपणे पतन होते, कारण ते तुमच्या चरणकमलांचा आश्रय घेत नाही. याची भगवद्गीतेतही पुष्टी करण्यात आली आहे. ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. दिव्य स्तरावर स्थित झालेला मनुष्य बाह्य ब्रह्माचा साक्षात्कार तात्काळ करतो. तो कधी शोकही करत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही. तो प्रत्येक जीवाशी समभावाने वागतो. अशा अवस्थेमध्ये त्याला माझी विशुद्ध भक्ती प्राप्त होते. भगवद्गीता 18.54. अशा रीतीने ब्रह्म साक्षात्कारामध्ये स्थित झालेला असतो. त्याला वास्तविकपणे शोक किंवा आकांक्षा करण्याचे काहीच कारण नसते. तो प्रत्येकाशी समभावाने वागतो आणि अशा रीतीने भक्ती करण्यास पात्र होतो. याचा स्वीकार बिल्वमंगल ठाकूरही करतात. ते आपल्या जीवनाच्या शेवटच्या काळात शोक करताना म्हणतात की भगवंतांशी एकरूप व्हावे म्हणून मी अद्वैतवादी झालो होतो, परंतु येन केन प्रकारेण एका खोडकर मुलाच्या संपर्कात आलो आणि त्याचा नित्य दास झालो. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर भक्ती मार्गाद्वारे आत्मसाक्षात्कार झालेल्यांना दिव्य देहाची प्राप्ती होते आणि श्रीकृष्णांच्या दिव्य गुणांमुळे आकर्षित झाल्याने ते पूर्णतया विशुद्ध भगवत भक्तीमध्ये संलग्न होतात. जो श्रीकृष्णाकडे आकृष्ट होत नाही तो मायेच्या अधीन असल्याचे जाणले पाहिजे. परंतु जे भक्ती मार्गाद्वारे मुक्त होण्याचा प्रयत्न करीत आहे ते खऱ्या अर्थाने मायेच्या बंधनातून मुक्त झालेले आहेत. श्रीमद भागवताच्या 11व्या स्कंदामध्ये अशी अनेक भक्तांची उदाहरणे आहेत जे केवळ भक्तीमध्ये संलग्न झाल्यामुळे वर्तमान जीवनामध्ये मुक्त झाले. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. तर या नश्वर देहामध्ये आपल्याला जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या 4 स्टेजेस मधून तर जावंच लागतं. त्यातून मनुष्याला म्हणजे कोणत्याही जीवित व्यक्तीला सुटका नसते. परंतु जेव्हा आत्मसाक्षात्काराची जाणीव होते आणि तो व्यक्ती भगवत धामात पोहोचते तेव्हा व्यक्ती या शाश्वत देहाची प्राप्ती करते. आणि या सगळ्या गोष्टी कधी शक्य आहेत जेव्हा आत्मसाक्षात्काराची जाणीव होते. आणि त्यासाठी आपल्याला स्वरूपसिद्ध व्यक्तीची गुरु म्हणून, आध्यात्मिक गुरु म्हणून निवड करायची. आणि जेव्हा आपण ही कृष्ण भावना अंगीकारतो आणि भगवंतांना शरण जातो, या अध्यात्माच्या मार्गावर वाटचाल सुरू करतो, तेव्हाच आपण भगवत धामाला परत आपल्या पित्याच्या घरी पोहोचू शकतो. तर एक मिनिट. चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला या अध्यायामध्ये आत्माराम श्लोकाची व्याख्या, या श्लोकाची व्याख्या आपण प्रत्येक छोट्या छोट्या सगळ्या शब्दांचा अर्थ चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला अगदी विस्तारित रूपात समजावून सांगितला. तर आपण पुढच्या अध्यायाचं सुद्धा थोडस वाचन करूया, एक पेज वगैरे, आणि मग थांबूया. अध्याय 16वा, सनातन गोस्वामींनी दिलेल्या उपदेशाचा निष्कर्ष. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. मोक्षकांक्षीचे 3 प्रकार आहेत. मोक्षाची केवळ इच्छा करणारे मुमुक्ष, भौतिक जगतात असूनही मुक्त झालेले जीवनमुक्त, आणि वास्तविकपणे आत्मसाक्षात्कारी असणारे प्राप्त स्वरूप. या जगामधील अनेक लोकांना मोक्ष प्राप्तीची इच्छा असते आणि म्हणून कधी कधी ते भक्तीमध्ये संलग्न होतात.
याचे समर्थन करताना श्रीमद भागवतम पहिला स्कंद 2रा अध्याय 26वा श्लोक सांगते की ज्यांना मोक्ष प्राप्तीची खरोखर इच्छा आहे ते देवतांच्या उपासनेचा त्याग करतात आणि द्वेषरहित होऊन भगवान नारायणांच्या आराधनेवर मन केंद्रित करतात. एका शुद्ध भक्ताच्या संपर्कात येताच मोक्षाची कल्पना सोडून ते कृष्ण भक्तीमध्ये निमग्न होतात. हरिभक्ती सुबोधयामध्ये म्हटले आहे की अहो महात्मानं बहुदोष दुष्टो अप्येकेन भाष्तेश भवो गुणेन सत्संगमाख्येन सुखाबहेन कृताद्य नो येन कृशा मुमुक्षा. हे महात्मन, या दुःखमय जीवनामध्ये अनेक दोष असले तरी एक महान गुण आहे आणि तो म्हणजे शुद्ध भक्तांचा सत्संग. अशा सत्संगाचे अनुशीलन करा, यामुळेच आपली मोक्षप्राप्तीची इच्छा नष्ट होते. श्रीमद भागवतात 11व्या स्कंधामध्ये 2ऱ्या अध्यायात 37व्या श्लोकात म्हटले आहे की देहात्मबुद्धीच्या संकल्पनेमुळे आणि भगवंतांशी असणाऱ्या आपल्या शाश्वत संबंधांचे विस्मरण झाल्यामुळे मनुष्यामध्ये भय असते. यामुळे त्याची स्मृती विकृत बनते. हे सर्व मायेच्या प्रभावामुळे घडते. ज्याला पुरेशी बुद्धी आहे तोच भक्तीमध्ये संलग्न होतो आणि भगवंतांनाच आपला गुरु व आराध्य दैवत मानतो. निष्कर्ष हा आहे की भगवत भक्तीमध्ये संलग्न झाल्याविना कोणालाही आपल्या चेतनेमध्ये किंवा भावनेमध्ये आमूलाग्र बदल आढळणार नाही. खऱ्या अर्थाने भौतिक कल्मशांतून मुक्त झाल्यानंतरच पूर्णतया कृष्ण भावनेमध्ये संलग्न होता येते. श्रीमद भागवतात 10.14.4 पुन्हा एकदा स्पष्टपणे म्हटले आहे की वस्तूंचे यथार्थ स्वरूप जाणण्यासाठी मनुष्य आध्यात्मिक जीवनामध्ये प्रवेश करतो, परंतु कृष्ण भावनेत संलग्न होण्याची मुळीच इच्छा नसेल तर त्याची कोणतीही क्रिया त्याला क्लेशदायकच ठरते. त्याच्या जीवनाला मुळीच अर्थ नसतो. प्रत्येक जीव हा भगवंतांचा अंश आहे आणि म्हणून भगवंतांची सेवा करणे हे प्रत्येक जीवाचे कर्तव्य आहे. अन्यथा त्याचे पुन्हा भौतिक बंधनात पतन होते. श्री चैतन्य महाप्रभू आपल्या उपदेशांची सांगता करताना सनातन गोस्वामींना सांगतात की 6 प्रकारच्या आत्माराम व्यक्ती कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या कृष्ण भावनेमध्ये संलग्न होतात. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर एक वेळ अशी येते की सर्व अध्यात्मवादी अंतिमतः कृष्ण भक्तीची आवश्यकता जाणतात आणि पूर्णपणे कृष्ण भावना भवित होतात. एखादा अत्यंत बुद्धिमान असो अथवा मूर्ख असो, तो भगवत भक्तीमध्ये संलग्न होऊ शकतो. आत्माराम व्यक्तींचे 6 मुख्य प्रकार आहेत. साधक आत्माराम ब्रह्मामध्ये तन्मय झालेला, प्रात ब्रह्मलय जो वस्तुतः ब्रह्मामध्ये स्थित झाला आहे, मुमुक्ष जो मोक्षाची इच्छा करतो, जीवनमुक्त जो वस्तुतः मुक्त झाला आहे आणि प्राप्त स्वरूप जो आपल्या स्वरूप प्राप्तीमधील क्रिया करीत आहे. या सर्वांना आत्माराम असे म्हणतात. जेव्हा एखादा आत्माराम होतो तेव्हा तो पूर्णतः भक्तीमध्ये संलग्न होतो. व्याकरणाच्या नियमावलीनुसार अनेक आत्माराम आहेत, परंतु या शब्दाचा अर्थ इतर सर्व प्रकारच्या अर्थांचे प्रतिनिधित्व करतो. याचा अर्थ असा आहे की सर्व प्रकारच्या आत्माराम व्यक्तींचा भगवान श्रीकृष्णांची उपासना करण्याकडे कल असतो. अंतर्यामी परमात्म्याची उपासना करणाऱ्या योग्यालाही आत्माराम असे म्हणतात. आत्माराम योगी हे 2 प्रकारचे असतात, सगर्भ आणि निगर्भ. श्रीमद भागवतात 2.2.8 म्हटले आहे की काही योगी आपल्याला अंतःकरणात वास करणाऱ्या शंख, चक्र, गदा, पद्मधारी चतुर्भुज विष्णू रूपाचे ध्यान अंतर्यामी करतात. चतुर्भुज विष्णू रूपाचे ध्यान करणारा योगी भक्ती भावित होतो आणि त्या स्तरावरील लक्षणे प्रकट करतो. तो कधी क्रंदन करतो तर कधी विरहामुळे भावविव्हळ होतो. अशा रीतीने तो दिव्यानंदामध्ये तल्लीन होतो. या सर्वांचा परिणाम म्हणजे तो एका माशाप्रमाणे जाळ्यात अडकतो. हरे कृष्ण. तर आपण इथे थांबूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतितानां पावने